मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण नक्की सांगा. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर माझं कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे मित्रांनो. आणि या चॅनलला प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा आणि प्लीज लाईव्ह या पटापटा. हॅलो ओमकार परीत, हॅलो, हाय ओमकार दादा, कसा आहेस तू? तुझं स्वागत आहे कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला स्वागत आहे तुझं. ओमकार प्रीतिया, थँक्यू. आय एम प्रीतिया. तू काल काय बोलत होतास मला कळलं नाही. काय पाठवलं, कुठली लिंक पाठवलेली? कशी आहे? मी छान आहे, तू कसं आहेस? तुझी सुट्टी संपली का? गावाला मजा आली असेल ना? आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक कर, डबल टॅप करून. डबल टॅप करून. कशा आहेस? मी मस्त आहे, मस्त आहे. एक मिनिट, हा, ओके. मित्रांनो, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. माझ्या चॅनलमध्ये कोकणातले सांस्कृतिक व्हिडिओ, तसेच कोकणाबाहेरचे ही महाराष्ट्राबाहेरचे टुरिस्ट आहे. निलेश दादा, नमस्कार निलेश दादा, मजेत ना? हो हो हो, आता बोलू शकतेस बिंदास. काय चपाती बनवते का? हो हो, चपाती बनवते मी. निलेश दादा काय करतो? निलेश दादा काय करतोय? तर चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत असं. कोकणची माणसं साधी बोली या. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. गप्पा मारायला स्टार्ट करूया. तुला लिंक भेटली नाही का? परत होती ती नाही मला भेटली. तू तुझ्या चॅनलला हे कर ना, टाक ना. मला तर भेटली नाही लिंक कुठली. ते हुतात्मा ती परेड का? हिप हिप हुर्रे. बसीर नेहल आउट. मराठी माणसाला वाचवले. प्रणीतचा शब्द खरा ठरला. आय एम सो हॅपी. हो दादा, खरंच खूप छान वाटलंय ना. आपलं प्रणीत म्हणजे खरंच ते का माका पण असं वाटतं की तो जिंकलो. जर इथं पॉलिटिक्स जर नाही इला ना. श्रद्धांजली करत होती फडणवीस साहेब. ओके ओके, नाही मी पाहिलं.
आजपर्यंत राहणार बघ. पुण्याला का दादा? श्रद्धांजली करत होती फडणवीस साहेब. सलमान बिलकुल सपोर्ट नाही करत. हा होय दादा. सलमान काल बोललो बघलाय ना, तो बोललो की आम्ही पण खूप लांब लांब होतो पण आमका ती घेऊन येईलच, म्हणजे तो त्यानं त्यांच्यावर कॉमेडी केल्यान म्हणा. म्हणून मला तुझी लाईव्ह अटेंड करता आली नाही. हा काय प्रणित, माझी शुक्रवारी आय थिंक नव्हती. शुक्रवारी मी घेतलीच नव्हती लाईव्ह काहीतरी कारणामुळे. शनिवारी मी घेतली, रविवारी मी घेत नाही. आज सोमवारी घेते. परेड तर बुधवारी होती वाटतं. हो ना, परेड बुधवारी नाही, काहीतरी मंगळवारी वगैरे होती वाटतं. तर मित्रांनो, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. जाऊ देत, भारी वाटला पण काल. डीपी दादांचे पण आभार. डीपी दादांनी सपोर्ट करतात काय कोल्हापूर मधनं? कोटला प्रणित, आता काय करायचं राव? कोटला प्रणित, आता काय करायचं राव म्हणजे? हो मंगळवारी. हा मंगळवारी होती बरोबर. सगळीकडेच चालू होते ना ते होतात मग परेड. डीपी दादान पण व्हिडिओ टाकल्यान होतो. प्रणितला सेव्ह करा, बसीर का बाहेर काढा. मस्तच. अंकिता लोखंडे पण सपोर्ट करतात आहे का? अंकिता लोखंडे नाही, कोणत्या अंकिता? कोकण हाटेलकर. मला काय म्हटलं? काय नाही म्हटलं तुला? प्रणित मोरे. अरे बिग बॉस मधला प्रणित मोरे, त्याच्याबद्दल तो काल सेव्ह झाला ना. आणि ती दोघंही गेल्या बिचारा. त्या दोघांसाठी पण शॉकिंग होतं हे. अंकिता वालावलकर. हो अंकिता वालावलकर सपोर्ट करते ना त्याला, ह्याला पण ते प्रणित मोरेला. इथं कोण कोण करते प्रणित मोरेला सपोर्ट? मराठी मुलगा आहे, प्लीज सर्वांनी सपोर्ट करा. आपल्या महाराष्ट्राचं स्काय. हॅलो, मानसीचे नोटिफिकेशन बघितले आता. तिने लाईव्ह घेतली का? नाही, मला नाही आलेलं नोटिफिकेशन. आलं असेल तर मी बघितलं नाही काय. पण ती बोललेली मी करेन तेव्हा आधी सांगेन तुम्हाला आधी. तिची काही कमेंट पण नाही आली की मी घेणार आहे म्हणून, नाही तर जॉईन राहिलो असतो. क्या बना रही हूँ? हम रोटी बना रहे हैं। चैनल पे नए हो तो प्लीज लाइक करो, कमेंट करो और सब्सक्राइब करो. बरं, आज काय जेवणात?
आज असा मेथीची भाजी आणि चपाती हलकं फुलकं खातोय. कंटाळा आलाय मला जेवायचा. सुबह वाली या दोपहर वाली बना रहे. सुबह वाली खा चुके. चैनल पे नए हो तो प्लीज सब्सक्राइब करो चैनल को, कोकणची माणसं साधी भोळी. इस चैनल पर इतनी जल्दी, हाँ बच्चे आए मतलब बच्चों के लिए बना रही हूँ. स्कूल से आएंगे तो खाएंगे गरम गरम. कंटाळा का? अरे काय माहिती, ते ना दिवाळीचं सगळं तळलंय ना, त्यामुळे ना असं डोकं असं पिंत वाढलंय. त्यामुळे असं खावंसं काही वाटत नाहीये. बनवूनच कंटाळा आला मला त्या. ची परत पुढच्या वर्षी मी दिवाळीचं फराळ बनवणारच नाही. ओके, दिया लाइक और सब्सक्राइब. धन्यवाद धन्यवाद जी. आप कहाँ से हो? स्काई, कहाँ से हो आप? प्लीज आपल्या ताईंला सपोर्ट करा. थँक्यू प्रणीत. ओमकार, तुमका सगळ्यांना माहित हा कोकणात ओमकार म्हणानं ह्या ओमकार म्हणून नाव ठेवल्याने या हत्तीचा. आणि तो कोकणात इलो. इंसुली गावात फिरत होतो काल. मैं जम्मू से हूँ. ओके, वेरी गुड. जम्मू में कैसा वेदर है? हिंदी, इंग्लिश और उर्दू. ओके, मुझे तो हिंदी आती है, इंग्लिश उर्दू नहीं आती. इंग्लिश हम थोड़ा बोल लेते हैं. चिल वेदर. ओके. आपने खाना खाया? स्काई वेदर, सॉरी स्काय. निलेश दादा म्हणते बरं खूप नाजूक आहेस, फक्त दिसायला गुडगुडीत. अरे दिसायला गुडगुडीत असतात ती माणसं खूप कमजोर असतात बिचारी. काय सांगणार दादा, तेलामुळे असं होतं. ते तेलामुळे. शुक्रवारी म्हणूनच मी लाईव्ह घेतले नाही. शुक्रवारी मी ना सुकवलेले आवळे घेतलेले आणि त्याला हे केले, काय ते सुकवले ते, आणि त्याची पावडर केली आणि ते डोक्यावर घातलेलं तेलात. त्याने पिंत वगैरे कमी होतं म्हणून. स्काय, नो इंग्लिश, नो हिंदी, ओनली मराठी. जी हो गया ब्रेकफास्ट. ओके, सचिन महाडिक बोलतायत. हाय सचिन दादा, नमस्कार. राकेश पालो, हाय राकेश. स्काई, मराठी ना आती. कोई बात नहीं, थोड़ा फार हम आपके लिए हिंदी बोल लेंगे 2 शब्द. ज़्यादातर हम मराठी में ही बात करते हैं. राकेश पालो, हाय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुझं राकेश. निलेश दादा मध्ये ओमकार बोलू दे रे हिंदी मध्ये स्कायला, नो प्रॉब्लेम. जम्मू मधल्यांना मराठी कसे येईल? हा, जम्मू मध्ये डोंगरी लँग्वेज असते थोडीफार, त्यामुळे जम्मू मधल्या लोकांना तेवढी हिंदी येते, पण मराठी नाही येणार आता इकडच्या लोकांना.
प्रणीत बोलतोय स्काय नहीं आती तो आप चुपचाप शांत बैठो. अरे प्रणीत दादा, सॉरी ओमकार दादा, असं नको रे बोलू. जर मराठी येत असती तर त्यांनी ते माणूस बोलले असते मराठीमध्ये, पण त्यांना येत नाही तर ते कसे बोलणार ना. मग माझ्या चॅनलला जर ते बोलायला इंटरेस्टेड असतील तर बोलू दे त्यांना. लाइव का क्या टाइम है आपका? मेरे लाइव का टाइम है 1 बजे से मतलब 12:45 ये मेरा टाइमिंग है. हाँ चालेल. ओमकार बोलतोय हाँ चालेल, काय विषय नाही. थँक्यू ओमकार दादा, थँक्यू सो मच. राकेश दादा विचारतोय जेवण झालं? बनवते. ओमकार तो आपुलकीने लाईव्ह वर आला आहे, त्याचा रिस्पेक्ट ठेवायला हवा ना. मग तेच बोलले, जर जम्मू मधल्या लोकांना थोडीच मराठी येणार आहे रे. मुंबईतल्या एकाला जर सांगितलं तर गोष्ट वेगळी आहे. पुण्या मुंबईच्या लोकांना, जम्मू मधल्या लोकांना आपण कशी अपेक्षा ठेवू शकतो की मराठी आता आपल्याला येईल का त्यांची भाषा? तसंच आहे. त्यामुळे थँक्स ओमकार. राकेश फॉलो लाईक डन, थँक्यू. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. दोपहर का 1 से 2 बजे तक. हाँ दोपहर से 1 से 2 बजे तक होता है लाइव. कभी कभी जल्दी स्टार्ट कर लेती हूँ 12:30 बजे. स्काई भाई, नीलेश दादा विचारतो स्काई भाई कैसे हालात है जम्मू? अभी जम्मू में सब ठीक है ना? स्काय भाई को पता होगा. कधीतरी या पुण्याला. कोणाला सांगतोय ओमकार पुण्याला यायला? स्काय भाई को बुला रहा है पुणे में. चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा पटापटा. लाईक करा चॅनलला पटापटा. जम्मू मौज में और कश्मीर फौज में. माझ्या लाडक्या बहिणीला. ओके प्रणीत, सॉरी ओमकार दादा, ओके आम्ही नक्की येऊ पुण्याला. सही बोले स्काय भाई. जम्मू किस किस को जम्मू में घूमने जाना है जल्दी बताओ. स्काई भाई घुमाएंगे जम्मू. कश्मीर कभी नहीं बदलेगा. ओके स्काई भाई आप जम्मू में बदलेगा, जरूर बदलेगा. ओमकार भाई मी गेलो होतो. ओके ओमकार दादा तू गेलेला का? जम्मूला जाऊन आला? पहलगामला जात आई. बघते कधी भेटते जायला. मला वैष्णोदेवीला पण जायचं आहे. वैष्णोदेवीला पण नाही गेली आहे मी, तर मी नक्की जाणार आहे. पहलगामला गेलेलास का? केसर स्वस्त भेटत बघ. एवढी पण काही स्वस्त नाही हो, त्याच रेंज मध्ये असतं.
आपल्याकडे कशी असतात केसरची एक डबी? ओमकार तू खय गेले? मैक्सिमम टेम्पल ही है जम्मू में। ओके, ये वाला कौन सा? बालाजी टेम्पल भी है ना जम्मू में। और कौन सा है? रघुनाथ टेम्पल भी आहे ना. वैष्णो देवीला जायचं असेल तर कधी वजन कमी कर थोडे. आधी वजन कर कमी थोडे. अरे दादा मी तर रोज व्यायाम ह्याला काय ते आम्ही वॉकिंगला वगैरे सकाळ संध्याकाळ आम्ही फिरतो. बॅटरी कार्ड असतात की, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही. ओंकार म्हणतोय 25 काय 2025 मध्ये. और कश्मीर में जाना हो तो काफी सुंदर व्यूज है. ओके, ये कश्मीर का वो लोटस गार्डन बहुत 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 अच्छा है. लेह लद्दाख धूल मिट्टी. हाँ, लेकिन उधर तो बर्फ गिरती है ना लेह में. अरे केसर रुपीज. ओके, 25 रुपयाला तुला कुठे भेटलं? जम्मूला तुला 25 रुपयाला केसर भेटलं? खच्चर बॅटरी कार वगैरे काही नाही करायचे. दर्शन घ्यायचे आहे तर सर्वांनी चालत जा, ते दर्शन खरे आहे. हो हो दादा, खरं आहे ते. बॅटरी कार वगैरे काय हे नसतं. नाही रे दादा, मी गेली तर नीट चालतच जाणार आणि मी त्याचा व्हिडिओ पण बनवणार तुमच्या सर्वांसाठी. ग्रॅम मध्ये. ओके, 25 ग्रॅम. 1 ग्रॅम 25 रुपये. ओके, ग्राममध्ये. ए हुई ना बात. निलेश कोयंडे म्हणतात ये हुई ना बात. ओके, ओमकार बोलतोय तो तोळा भेटतो की किलोमध्ये? काय केसर? किलोमध्ये नाही, ग्रॅम. हा, किलोग्रॅम वगैरे मध्ये भेटतो वाटतो. बहुत नींद आती हॉर्स पे. हॉर्स में बैठकर बहुत नींद आती है स्काय भाई को. नीलेश ओमकार दादा तू कुठे कुठे फिरलास? ओमकार दादा आप कहाँ पे घूमे हो? केसर कितना चाहिए? ओमकार दादा आपको कितना केसर चाहिए? स्काई भाई को बताना, वो आपको केसर ला कर देंगे. कितना ग्राम? मानसी कुठे राहिली? मानसी काय माहिती कुठे राहिली. मानसी राहिली, परत रोशनी, कोणच नाही. स्काई भाई आपके पास कितना रुपीस किलो है केसर का? नीलेश बोलते स्काई भाई आपकी है क्या खेती केसर की?
क्विंटल। स्काई भाई पूछ रहे हैं ग्राम में चाहिए या क्विंटल में। उनको एक छोटी सी डब्बी चाहिए होगी। चैनल पे प्लीज़ प्लीज़ सब्सक्राइब करो चैनल को और डबल टैप करके लाइक करो। स्काई भाई कैसे उगते हैं केसर, थोड़ा जानकारी दे सकते हो क्या? ओके। तो ओमकार पर्यंत पूछ रहे जम्मू नाशिक और मुंबई पुणे। भाई कुछ जगह ही होता है, मतलब खेती कुछ जगह ही होती है। ओमकार बोल रहा है भाई रुपीस बता केसर। ओमकार बोल तो है गोवा, बहुत लो टेम्परेचर चाहिए। ओके, मतलब ठंड जम्मू में जितनी ठंड होती है उतना टेम्परेचर चाहिए होता है, ऐसे बोल रहे हैं। गर्मी नहीं चाहिए उस चीज़ के लिए लगाने के लिए। काय भाई आप बेचते हो क्या? प्लांट कैसे रहते हैं केसर के? दादा केसरच्या ना सुपारीसारखे असतात, सुपारी कशी असते तशा असतात आणि त्या लावायचे असतात आणि त्याला फुलं येतात मस्तपैकी। और और सोइल का भी फर्क पड़ता है। हाँ हाँ, जम्मू की मिट्टी लेकर जाओ नीलेश दादा। फिर केसर उगाना। पटापटा मित्रांनो लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा। किस किस की ज़मीन पे हो जाता है, किस किस की नहीं होता। ओके, तो नीलेश दादा आपको आना पड़ेगा जम्मू और खेती करनी पड़ेगी केसर की, तभी आपको केसर मिल सकता है। ताई तुला सांगतो काल तुझं लाईव्ह असेल म्हणून नाईट ड्युटी केली आणि तू लाईव्हला आली नाही। ओ माय गॉड, सॉरी ओमकार दादा, सॉरी सॉरी सॉरी। माझं संडेला मी तुला बोललेली मागेच की मी संडेला लाईव्ह घेत नाही। काय प्लांट के इमेज गूगल कर लेना। ॲमेझॉनवर पण भेटतात दादा तुला जर त्याची पण मुंबईला खूप टेम्परेचर जास्त असतं ना, थंडीमध्ये पण गरमी असते थंडीच्या दिवसात। तर पण तर तू ॲमेझॉनवरून किंवा असं मागवू शकतोस, त्याचे केसरचे हे असतात ते। काय नुकसान का फसल है केसर बट कम होता रेवेन्यू। ओके, मतलब उसकी गारंटी नहीं उगेगा या वो नहीं उगेगा, ऐसे बोल रहे हैं। स्वरतन हाय लाडू दी, हाय स्वरतन, कसा आहेस तू? ओमकार दादा म्हणतोय तुझ्या चेहऱ्यावर एवढा ग्लो कसा काय? मी लावते ऑलोवेराचं, ऑलोवेरा असतो ना, माझ्याकडे मॉइश्चरायझर आहे ते मी लावते, पावडर वगैरे म्हणजे असं कधीतरी कुठेतरी खूप म्हणजे असं पार्टी वगैरे असेल काय असेल ना, तर मी असं मेकअप वगैरे करते किंवा आता दिवाळीत थोडासा केलेला मीडियम, पण तेव्हा मी पावडर वगैरे लावते, नाहीतर पावडर नाही, पण ते माझ्याकडे ऑलोवेराचं मॉइश्चरायझर आहे ते मी लावते। सर्वजण विचारतात की तुझ्या चेहऱ्यावर ग्लो कसा येतो, पण मी बाकी अजून काय लावतच नाही। थैंक्स फॉर इन्फॉर्मेशन स्काई भाई, और आप एक बताओ ओरिजिनल केसर कैसे पहचाने? ते पाण्यात टाकलं ना की त्याचा कलर बदलत नाही ह्याचा, काय ते केसरचा, आणि जर म्हणजे डुप्लिकेट असेल तर ते पाण्यात टाकलं की त्याचा कलर बदलतो। इससे अच्छा एप्पल है हाई रेवेन्यू।
हाँ, जम्मू कश्मीर में एप्पल ज़्यादा उगते हैं ना। डुप्लीकेट आजकल ओरिजिनल से भी असली लगता है सच में। हाँ ताई, क्रॉफर्ड मार्केटला एका दुकानातून घेतो ताई मी. तो फसवत नाही. नव्या पोटात होती तेव्हा त्याच्याकडून घ्यायचो. ओके. आता तुम्ही वापरता का हे काय ते केशर? बुंदीचे लाडू खाल्ले काय दी? कोण देते बाबा बुंदीचे लाडू? नको रे बाबा, काय लाडू फराळ वगैरे काही बोलू नकोस. काही नको आहे. निलेश दादा म्हणतेस काय भाई सई बोले. शिमला मनाली मध्ये एक जण आला होता फसवायला. ओके. पण कसं आहे दादा, जम्मूमधलं पीक तुला मनालीमध्ये वगैरे नाही भेटणार. जे जिथं असतं तिथंच ओरिजिनल भेटेल बघ. केसर परी ओंकार बोलतोय केसर लागतं रे रोज मला. तू काय दुधा टाकून खातो काय गोरं व्हायला? एरर टू अंडरस्टँड लँग्वेज. मानसी हाय ताई. ओमकार परीत बोल रहे हैं कि केसर उनको हर रोज लगता है. ऐसे बोल रहे हैं ओमकार भैया बोल रहे हैं. और नीलेश दादा बोल रहे कि वो एक दुकान से लेते हैं. वो मतलब उनको भी चाहिए होता है. वो एक दुकान से लेते हैं मुंबई से. तू जी आयडिया सांगितली तीच केली होती. पाण्यामध्ये टाकले बाकी तर सर्व त्या तयार झाले होते घ्यायला. मी वाचवले. ओके. निलेश दादा स्वागत आहे मानसी. ओमकार परीत फिटनेससाठी. ओ माय गॉड. आईस्क्रीम खाऊंगी. डुप्लिकेट भेटतं. ओके. लाईव्ह घेतली होती का मानसी असं निलेश दादा विचारतोय. मानसी येत नाही आज. मानसी म्हणते हो लाईव्ह घेतलेली का? आली वाटतं. मानसी आली. मेहंदी काढते. ओके. वाव भारीच मानसी. निलेश सॉरी मानसी मिस केली. लेट पाहिलं नोटिफिकेशन. आम्हाला पण माहिती नाही तर आम्ही जॉईन झालो असतो. केसर सिराप आयरन और कश्मीर का अच्छा होता है. केसर सिराप आयरन और ओके. केसर आयरन और कश्मीर का अच्छा होता है. तो भाई मुझे बताओ जम्मू में जो मिलता है वो अच्छा नहीं होता क्या? इट्स ओके निलेश दादा. मानसी कसा गेला आजचा तुझा लाईव्ह नक्की सांग. ओमकार केसा केली है स्काय भाई भाई. भाई कैसा किलो है स्काय भाई? आयरन ईरान सॉरी ईरान कंट्री. ओके. ईरान में ओमकार बोलतोय परी मी पण
मनसीच्या चॅनलला ॲड आहे. ओके ओमकार, तिला सबस्क्राईब केलं ना सर्वांनी? भाईजान बोलतायत, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलवर माझे सहर्ष स्वागत आहे. तर भाईजान, तुमचे कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. ओमकार बोलतोय इराण. भाईजान हाय, इराण कंट्री. ओके, आयरन नाही इराण. मानसी म्हणते मेहंदी काढलेली बघायची आहे का ताई? तर मी आज पोस्ट करेन. ओके मानसी, नक्की पोस्ट कर. भाईजान बोलते लाईक डन. थँक्यू भाईजान. नीलेश दादा म्हणते स्काय भाई पार्सल भेज सकते हो क्या? अगर चाहिए होगा तो मुंबई में डिलीवर के साथ सारे चार्ज दे देंगे तो. तो स्काई भाई इनको नीलेश भाई को मत बताना कि आप मतलब भेज सकते हो की नाही. थँक्यू ओमकार दादा. असं मानसी बोलते हो केलो पण कधी येत नाही. ती लाईव्ह अजून पहिल्यांदाच आली आहे. कितना क्विंटल? निलेश दादा क्विंटलमध्ये पाहिजे. ओमकार परीत हाय. डेमो देखने के लिए चाहिए. ओके. स्काई MRP से सस्ता मिलेगा 30%. ओके. तो आप यहाँ स्काई भाई है, ये केसर देते हैं. जिनको केसर चाहिए जम्मू कश्मीर का तो प्लीज़ इनको कांटेक्ट कीजिए. स्काई भाई, आपका कांटेक्ट नंबर यहाँ पे शो करना, जिससे सब मतलब आपसे मतलब कांटेक्ट कर सके. क्विंटल? अरे भाई कंगाल हो जाएंगे. 1000 kg 100 ग्राम चाहिए सिर्फ. ओमकार बनी कितना किलो है? 100 ग्रॅम काहीतरी, आय थिंक 350 वगैरे असेल है ना स्काई भाई. 100 ग्राम 350 ऐसे कुछ रेट होते हैं ना. क्या है असली रेट? मानसी केसर काश्मीरला घ्या निलेश दादा. काश्मीर जाऊंगी डिस्को जाऊंगी आइसक्रीम खाऊंगी काश्मीर जाऊंगी. निलेश दादा बघ. ओमकार म्हणतोय. निलेश दादा म्हणते मानसी काय जम्मूचा आहे? मानसी काय जम्मूचा आहे? हो मानसी, तुला पण पाहिजे तर सांग, मग सर्वांनी एकदम मागवा. मी जाऊन आली आहे काश्मीरला. ओके, भारीच. मानसी कुठे कुठे फिरलीस काश्मीर में जाकर? ओंकार म्हणतोय 2 लाख काय तरी सुरू आहे 1 क्विंटल. बापरे, एवढं कोण खातंय? एक दोन त्यातले छोटे पीस टाकले झालंय काय? किसी ना लेना केसर लेना. सर्वेश रासम हाय. प्रीती ताई. सर्वेश हाय, कसा आहेस तू? मानसी बोलते नको, मी आताच घेऊन आली केसर. काश्मीरला जाऊन? खूप महाग आहे, पण जे ओरिजिनल आहे ते. निलेश दादा अरे वा, कसे मिळाले मानसी तुला? आपल्याकडे भेटतात ते सेकंड कॉपी, 1 नंबरची कॉपी काश्मीरला.
तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे थंडी आहे, थंडी. कोकणात पाऊस चालतोय. गणेश पाटील, हॅलो गणेश दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा. आपल्याकडे ओमकारमध्ये आपल्याकडे मेला पाऊस आहे पुण्यात. अरे यार, या पावसामुळे सर्वांचे खूप हाल झाले. तर शेतीचं खूप नुकसान झाला कोकणात. काय बोलायचं. दीपाली सातगीर, दीपाली ताई नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. नीलेश दादा, स्काई भाई हंस रहे हैं. स्काई भाई, नीलेश दादा पूछ रहा था स्काई भाई कैसा है वह. 30% डिस्काउंट करके 100 ग्राम कितने को मिलेगा. स्काई भाई हंस रहे हैं. फ्री ले जाना. ऐगो देवा, फ्री ले जाना बोल. नीलेश दादा, फ्री ले जाना आपको पड़ेगा, खुद खुद आना पडेगा असं म्हणतात. 30% 100 ग्रॅम केली. आता पोहे, ओमकार म्हणते आता पोहे करायचं डायरेक्ट. पोहे काय पोहे करायचं. हा हा हा, भाताचे. अरे एवढे भाताचे पोहे काय आयुष्य 1 वर्ष खाणार थोडंच. स्काई सच्ची 100 ग्राम फ्री में. इसलिए उसके लिए 2-3 हज़ार ट्रे के लिए मत बिताने पड़ेंगे, लगाने पड़ेंगे तब मिलेगा. शिवम दादा म्हणताय जेवण झालं का ताई. शिवम दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बुडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हालाही जर केशर पाहिजे असेल तर स्काय भाई आहे, ते क्विंटलमध्ये विकतात केशर. आणि जर शिवम दादा तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी असं नाव आहे. कोकणातले व्हिडिओ असतात आणि बाकीच्या राज्यातलेही व्हिडिओ आहेत, टुरिस्ट प्लेस आहेत. तर नक्की जाऊन पहा आणि प्लीज सबस्क्राईब करा दादा. ओंकार, निलेश दादा तुम्ही फ्री घ्यावा. मानसी, मिनी स्वित्झर्लंड, वैष्णोदेवी, डाल लेक, गुलमार्ग, सोनमार्ग, दिल्ली, इंडिया गेट्स एवढंच फिरलो. एवढंच का, आम्ही अजून ते पण नाही फिरलो. आम्ही ते पण नाही अजून फिरलो. निलेश दादा म्हणतोय चला ताई काढा माझे तिकीट, फ्लाईटचे तिकीट. मी येतो घेऊन, तुम्हाला वाटेन मग बॅग भरून घेऊन येतो. ओके ओके निलेश दादा. मानसी, ओके निलेश दादा, बघते आणि सांगते किती प्राइस आहे केशरची. किती आणलेलंस मानसी. वैभव इंगळे, हाय वैभव दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर प्लीज मित्रांनो, नवीन असाल तर प्लीज एक डबल टॅप करून, स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करू शकता तुम्ही. प्लीज करा. तुमच्या एका लाईकने मला खूप सपोर्ट भेटेल. ओमकार, मानसी तुझ्याकडे असेल तर दे ना मला. जतीनपुरी, नमस्कार नमस्कार दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जतीनपुरी, हाय हाय. शिवम केलं, थँक्यू दादा, थँक्यू शिवम दादा, थँक्यू शिवम दादा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याबद्दल खूप खूप थँक्यू सो मच. तर नवीन आहात तुम्ही आज, तर उद्या पण माझं लाईव्ह असतं रोज 1 वाजता. तर नक्की या चॅनलला भेट द्या रोज.
हो चालेल मानसी, झाली का तुझी मेहंदी काढून? स्नेहल ताई म्हणतायत हाय ताई, हाय स्नेहल ताई, कशा आहात? मानसी बोलते निलेश दादा काढते मेहंदी. ओके मानसी, त्याचा फोटो पोस्ट कर, आम्ही नक्की पाहतो. स्काय, आप सच में सुंदर हो, या पेन पुट्टी का कमाल है. ओ माय गॉड, पेन पुट्टी नहीं है, ये नहीं है, देखो ये नहीं है पेन पुट्टी. मैं क्या काश्मीरी लग रही हूँ पेन पुट्टी लगाने के लिए? ओमकार, कोणी देता का रे गरीबाला केसर? ओके ओमकार, मी आणते हा तुझ्यासाठी काश्मीरला जाऊन केशर. सर्वेश, हाय हाय हाय, काय करतो सर्वेश, कसा आहेस? निलेश दादा म्हणते ताई तुझे डोळे चार चार दिसत आहेत आता, ड्यू टू मॉडेल स्क्रीन रिफ्लेक्शन. काय करू दादा, मला नाही तर दिसणारच नाही चष्मा नाही लावला तर मध्ये मध्ये, कारण खूप असं डोळे वगैरे जड झाले ना पिंतामुळे, त्यामुळे. ओमकार म्हणते आणि महत्वाचे संडे सोडून सगळे दिवस असतं लाईव्ह. मग माका आता संडेचा संध्याकाळचा लाईव्ह येऊचा लागताला सगळ्यांसाठी. स्काय दादा बोल रहे हैं पेन पुट्टी नहीं है, नहीं है भाई, हम मेकअप वगैरह नहीं करते, तो हम जैसे है सिंपल वैसे ही रहते हैं. हमें सजने संवरने का शौक है, लेकिन हम नहीं सजते संवरते, हस्बैंड को ऐसे ही प्यारे लगते हैं. नीलेश दादा नेचुरल ब्यूटी है स्काय भाई. आहेस म्हटल्या, काय आहेस म्हटल्या? स्काय बहुत सुंदर हो इसलिए, धन्यवाद स्काय भाई. ओमकार, नको बाई तू आणणार आणणार मला देणार, मग काय ओमकार दादा तुझ्यासाठी आणेन. निलेश म्हणतो ओमकार 1 ग्रॅम देईन फक्त. कोण 1 ग्रॅम फक्त? म्हणजे केशरचे 2 पीस आय थिंक है ना 1 ग्रॅम मध्ये. शिवम बंगर म्हणतात लाईव्ह किती वाजता सुरू होणार? शिवम दादा माझं लाईव्ह होतं 1 वाजता सुरू होतं, कधी म्हणजे कधी पावणे 1ला होतं, कधी कधी 1ला होतं, पण नॉर्मली माझं 1 वाजता सुरू होतं. या वर्षी भेटेल काय? हो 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 भेटेल भेटेल. त्याच्यासाठी तुका गावाक येऊचा लागतला, मी तुझ्या पुण्यात काही येऊचंय नाही घेऊन, तुका गावाक येऊचा लागतला. आणि घ्यायला पनवेलला ये. हा निलेश दादा तुका पण हव्या तर तुका पनवेलला येऊचा लागतला. ओमकार दादा म्हणता रूपसुंदरी आहे ती. थँक्यू ओमकार दादा, थँक्यू सो मच. नाही रे उगाची खोटी तारीफ करताय माझी, माका समजता. 350 रुपीज 15 ग्रॅम. बघ मगाशी मी रेट सांगलेला आहे तोच मानसीन सांगलाय, बघ निलेश दादा माझं किती कॅल्क्युलेशन चांगला. स्काय गोल्ड, सोन्यापेक्षा केशर महागा. आज तुम्ही खूप सुंदर दिसता. अरे बाप रे, खोटी खोटी तारीफ कर रहे हैं सब, से सस्ता ही है. नरेश बिलसारे, हाय नरेश दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे दादा. कुठून बोलताय नक्की सांगा. ओमकार ताई मला सांग तुझं लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? तुम्हाला काय वाटतं माझ्या फेसवरून की मी लव्ह मॅरेज असेल की अरेंज मॅरेज असेल? अय्यो मग काय टेन्शन कसला. ही बघ मानसी बिल शोधत होती वाटत. हे भगवान, अरे खरंच
मानसी म्हणते 15 ग्रॅम नाही 5 ग्रॅम. निलेश दादा म्हणतो हो मानसी इकडे पण सेम रेटला मिळते, पण तिकडे ओरिजिनल नाही मिळते निलेश दादा. रेट सेम असते पण हे सेम नसतं ना क्वालिटी. मानसी नाही ना शोधत नव्हती, ताईला कॉल केला होता विचारायला. अरे हा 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 हा. आत्ता गावलंय बिल. ओमकार दादा विचारतोय ग मानसी तुला की आत्ता गावलंय बिल. मानसीला. निलेश दादा म्हणते गप्प तू 100 ग्रॅम 350ला बोलली होती, 10 ग्रॅम आहे 350चे. ओके. माझ्याकडे होतं ते किती रुपयाला, मी 350ला घेतले पण किती ग्रॅम आहे ते मला माहिती नाही. पण तुम्हाला सर्वांना पाहिजे तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. मग मी सर्वांना केशर आणून देईन. स्पीड पोस्ट करेन आणि गुगल पेचा स्कॅनर मी इंस्टाग्रामला, सॉरी ह्याला काय ते स्कॅनर मी ह्याला काय ते शॉर्ट्सला टाकेन. अरेंज मॅरेज बरोबर. ओमकार दादा बरोबर, माझं अरेंज मॅरेजच आहे. पण लव्ह मॅरेज तू ऑप्शन का दिला मला? 2 ऑप्शन का दिले? तुला माहिती माझ्या फेसवरून वाटलं की अरेंज मॅरेज आहे, पण लव्ह मॅरेज ऑप्शन का दिला हे मला कळलं नाही. नंदकुमार दादा नमस्कार. कोकणी मस्त साधी बोली चॅनलला तुमचं स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वागत आहे दादा तुमचं चॅनलला. मानसी नाही बिल नव्हती शोधत, डब्बीवरच रेट स्टिकर नव्हता दिसत म्हणून ताईला कॉल करून विचारलं. ओके मानसी. निलेश कोएंडे हसतायत. नारळाची शेंडी कशी असते तसं असतं. तसं कुठे असतं, खूप छान असतं. माझ्याकडे आहे ते मी तुम्हाला दाखवते. कुठं गेलं कुठं गेलं कुठं गेलं, पण त्याच्यावर रेट नाही लिहिलाय. हे पहा माझ्याकडचं केशर आहे, हे पण जम्मू मधलंच आहे. थांबा 1 मिनिट मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे पण जम्मू मधलंच केशर आहे, माझ्याकडे आहे ते. सो ऑर्डर देनी है तो कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला संपर्क करा. स्पेस उतार दो थोड़ी देर दिखता है, कश्मीर से तो यदा सुंदर ही हो. पीसेस मुझे कुछ पता ही नहीं चला स्काय भाई. चला जीके क्वेश्चन. ओमकार म्हणते वाटलं. सर्वेश म्हणतात जेवलात मग. निलेश दादा म्हणतोय 350 जर 100 ग्रॅम केशर आहे तर 1 क्विंटल कितीला मिळेल सांगा बघू, कोण पहिले सांगते बघू. आता काय तू कॅल्क्युलेशन करून आलायस आणि आम्हाला सांगतोय एवढं गणित. आम्ही गणितातले बरोबर नाही आहेत बाबा, आम्हाला गणित आवडतच नाही. नंदकुमार म्हणतात ताई लाईक केले ताई, थँक्यू सो मच दादा.
थँक्यू नंदकुमार दादा, थँक्यू सो मच. ओमकार कोकणची माणसं साधी भोळो म्हटल्यावर गेस करू म्हटले म्हणजे गप्प बस, नाहीतर संध्याकाळी तुझ्या घरात हळूच यावं लागेल. काहीच मला कळत नाहीये. गप्प बस, नाही तर संध्याकाळी तुझ्या घरात हा केशर घ्यायला वय. निलेश दादा म्हणते अरे बापरे मानसी, मी क्रॉफर मार्केटला 7 वर्ष अगो 350चे घ्यायचो 10 ग्रॅम. ओके, दाखव पाण्यात टाकून दाखव प्लीज. ओके, मी हा पण एक प्रयोग करून बघते पाण्यात टाकूनचा. माझं तुमच्यामुळे वेस्ट जाणार हा. आपण तो पण प्रयोग करूया. 1 मिनिट. तर मित्रांनो, हे पहा, हे केशर आहे आणि हे मी यात टाकते. तर हे पहा, याचा कलर चेंज नाही झालाय, आहे तसाच आहे. तर मित्रांनो, याचा कलर चेंज नाही झाला म्हणजे माझं केशर चांगलं आहे. तुमच्यामुळे फुकट गेला आता माझा केशर. जेवण काय बनवायचं आज? काय पण बनव छान. बनवलं. ओके, चपाती बनवली आणि मेथीची भाजी बनवलीस काय? हेच पाहिजे. ओके. निलेश म्हणता मस्त वास इथपर्यंत येत आहे, स्पायसी. ओमकार प्रणित हसतोय. मानसी, निलेश दादा, काही ठिकाणीच केशर भेटत, काही ठिकाणी असली तरी केशरला कलर लावून विकतात असं ऐकून आहे, माहीत नाही. ओके, क्वेश्चन पण बरोबर नाही वाचला. 100 ग्रॅम नाही ग, 10 ग्रॅम. स्काय, बाय ऑल ऑफ यू, बाय बाय. निलेश दादा म्हणते होय मानसी, इट्स ट्रू. स्काय, खुश समाज नहीं आया पूरी लाइव में. कुछ समझ नहीं आया पूरी लाइव में. स्काई भाई सॉरी, आपको थोड़ा सा आपको मराठी नहीं आती, फिर भी हम थोड़ा सा ट्राई कर रहे थे हिंदी में, लेकिन सब लैंग्वेज इसमें है. मराठी है तो आपको भी नहीं समझ में आया, लेकिन आपसे बात करके बहुत अच्छा लगा. तो कल भी आ जाना लाईव्ह में. त्यापेक्षा दुधात टाकल्यावर कलर येतो रे, पाण्यात आला टाकल्यावर येतो सगळ्यांनाच कलर. रोशनी गोसावी, हाय रोशनी, लाईक डन, थँक्यू. ओमकार परीत, माझा चष्मा आहे. मानसी बोलते माझ्याकडे आहे ते ताई, अशी डब्बी नाही आहे, वेगळी आहे केसरची. ओके मानसी, डब्बे वेगवेगळे असतात ग. हाय रोशनी गोसावी, ओमकार बोलतोय. हाय ओमकार. अगं डुबकूक हवी ना पाण्यात. अरे डुबकलंय बाबा, ही बघ, परत दाखवते तुका, ही बघ, हिंका डुबकलंय, सगळा केलंय, पण ह्यांचं कलरच जाणार नाही बघ. बघ असं तशी असं ते बघ.
हातात पण कलर लागणार नाही माझ्या. निलेश दादा डुबकले पाणी का तरी पण त्यांचं कलर जाणं नाही असली असत. मानसी आज मी जेवायला बनवले भात डाळ भाकरी अख्खा मसूर. वाव, झाली माझी मेहंदी काढून फायनली. ओके मानसी, काय असं आज स्पेशल मेहंदी काढलंस ती? मानसी, केसरला कलर आला पाहिजे ना ताई, येल्लो कलर आला की चांगलं असतं ना केसर. अगं मानसी, ते दुधात टाकल्यावर त्याला येल्लो कलर असतो, पण ओळखायचं असेल तर पाण्यात टाकायचं. पाण्यात जर येल्लो म्हणजे कलर आला तर ते ओरिजिनल नसतं, दुधातच त्याचा कलर येतो. ओरिजिनल मस्त ओरिजिनल आहेत. 5 मिनिट नंतर पण तरंगत आहेत तर ओरिजिनल मस्तच. ओके निलेश दादा, तुका खरोखर होया काय? पण तुका पनवेला घेऊ येऊचा लागतला. हो डुबतात तेच बोलते मी कलर. ओके होय नक्की, मी तुझ्यासाठी मी आणते. ओके पण तुका तुझा नंबर देऊचो लागतलो. मी कसा कॉन्टॅक्ट करू लाईव्हवर येऊन? नाही, तुला आता ओरडणार ओरडणार असं रडत रडत म्हणणारी प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एकतरी बहीण असावी, जीवापाड जपणारी आणि खूप प्रेम करणारी. थँक्यू ओंकार, खूप छान लिहिलंस. तुझ्याकडे हा काय एक्स्ट्रा? हा असं असं समज. येईन ना पनवेलला. ओके निलेश दादा, मी आणते तुझ्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट. पण मी तुझ्याशी कॉन्टॅक्ट कसा करू? चांदनी, हाय चांदनी, कशी आहेस? कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गप्प गप, फ्री नको. का रे, आपल्या माणसांना पैशाने नाही हे करायचं. ऋषीराज, कोकणची माणसं साधी बोळी. थँक्यू ऋषीराज, तुमचं कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन सॉरी, तुम्ही नवीन नाही आहात, रोजचेच आहात, तर प्लीज एक लाईक करा 10 नंबरला. चांदनी, आय हेट यू. कॉन्टॅक्ट करू. तू कधी येणार आहे? मी येणार आहे 29ला निघणार, 30ला पोहोचणार. म्हणजे 2 तारीखला, 2 डिसेंबरला. हा मॅडम, आम्ही रोज येतो तुमच्या लाईव्हला. हो ऋषीराज, तुम्ही रोज येता तेच म्हटलं. तुम्ही नवीन नाही आहात, आमचे यूट्यूब फॅमिली मेंबर आहात असं मी म्हटलं. तुमचं स्वागत आहे चॅनलला. प्लीज लाईक करा. चांदनी कोणतरी आली होती बघ, मी केलं तिला हाईड चांदनीला. आय हेट यू म्हणून लाईव्हवर. अचानक मी रिप्लायच देत नाही, मी लगेच हाईड करून टाकते, परत नाही करणार मेसेज. केला तरी मला दिसणार नाही. माझं नाव मनोज आहे. हो दादा, पण ते तुम्ही ऋषीराज टाकता ना, म्हणून मी ऋषीराजच बोलते. तुमचं नाव मनोज आहे ते मला माहिती आहे. प्लीज दादा लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी. मनोज दादा, 10वा लाईक तुमचं असेल. दहा नंबर लाईक डन. थँक्यू मनोज दादा, थँक्यू सो मच. अरे बाकीचे खै गेले? चांदनी शोधूक गेले की काय? निलेश, 2 डिसेंबर मंगळवार मी खाडा करतो या, मग घरीच. बुधवार असतो तर मस्तच झाला असता.
चिकन आवडतं ना तुका? निलेश दादा, 2 डिसेंबरला ना आम्ही रात्री, म्हणजे 3 तारीख लागता ना डिसेंबरची, 3 तारीखला रात्री आम्ही बसतलो कोकणात जाऊ, ह्याच्यासून पनवेलवरसून. त्यामुळे तू खाडो नको करू. रात कोकण कन्नेक असतलो आम्ही. कोण आहे चांदणी ती? माका काय माहिती, कोणतरी इलेली 143 म्हणत होती. मम्मी म्हटले आय हेट यू. चल बाय ताई, जातो आता. चाललास का तू? ड्युटीवर जातो, 2 वाजले. थँक्यू सो मच हा ओमकार दादा, तू आलास लाईव्हला, खूप छान वाटलं गप्पा मारून. नाहीतर लाईव्ह करत बसावं लागेल. ठीक आहे ठीक आहे ओमकार दादा, उद्याच्या लाईव्ह मध्ये नक्की ये दुपारी 1 वाजता. बाय, काळजी घे स्वतःची. अच्छा, 12:30ला पनवेल स्टेशन कोकण कन्या, 3 डिसेंबरचं असणार आहे का? हां, 12:30ला असते ना. हो, 3 डिसेंबरला, म्हणजे आम्ही 2च्या रात्री, म्हणजे 3 डिसेंबर होतं ना, 12 नंतर 3 डिसेंबर लागतं त्यावेळी. ओके दादा, त्यावेळी मला तुझा कॉन्टॅक्ट नंबर दे, मग मी तुला देईन. निलेश दादासाठी काय पण. मी माझ्या भावाच्या लग्नाला जाणार आहे. निलेश दादा, तुका जर ह्या हव्या तर माझ्या भावाच्या लग्नात यावचा लागतला. मित्रांनो, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. निलेश दादा हे बघ, सॉरी दाखवते असंच. हे बघ, तरंगता चेंज नाही होत आणि त्याचा कलरही चेंज होत नाही. निलेश दादा म्हणता, अगं मग 2ला रात्रीचे जेवण करायला या ना घरी, मग इथूनच जावा. नको दादा नको. वहिनी म्हणत, काय दादा सगळ्यांका जमा करून आणले ना युट्यूबवरच्यांका, घराकडे जेव घेऊन येता, आमका गाळी घालीत वहिनी. निलेश दादा म्हणता, कधी आहे लग्न? लग्न आहे, 13 डिसेंबरला. कोणाला माहित नसेल तर सांग. आपण काय सांगू, तू कोण आहेस? ओमकार दादा पोलीस आहे, पोलीस. पोलीस भाई नमस्कार. जेवलात का ताई आणि निलेश दादा? ओमकार दादा, ओमकार दादा ड्युटीक चाललो. चल, आपले भाव पोलीस असत, टेन्शन नाही आपणाक. होय ना ओमकार दादा, आपले भाव म्हणजे माझ्या चॅनलवर खरंच मला खूप भारी वाटतं की खूप छान छान माणसं माझ्या लाईव्ह येतात आणि चांगली ओळख जाता. खूप भारी वाटतं. जेवलात का ताई? रोशनी म्हणते, ओरिजिनल केसर असेल तर हळूहळू रंग सोडतो पाण्यात, बिदर नाही तरंगत वरते. अगं, ओरिजिनल केसर असतं ना, ते पाण्यात एकदम म्हणजे हे होतं, काय ते पाण्यात कलर सुटत नाही त्याला, म्हणजे सुटतो. ओरिजिनल नसेल ना तर त्याला कलर सुटतो, आणि जर त्याला ओरिजिनल नसेल तर कलर नाही सुटत, असं असतं. अरे
अरे मस्त आहे ती, तुम्ही आला तर तिला पण बरं वाटेल, मानसीला पण घेऊन या सोबत. नको दादा, बोललास तेवढंच खूप छान आहे. थँक्यू सो मच बोलल्याबद्दल. पण नक्की आणेन मी तुझ्यासाठी. जेवलो मानसी, तू? हो मी तर जेव जेव जेवलंच राहते. 3-4 स्टेशन सोडून. निलेश दादा. ओके, व्हेरी गुड. अगं रोशनी ताई, ते दुधात पिवळा सोनेरी रंग सोडतं ग, आणि पाण्यात जर रंग सोडला तर ते खरं नसतं. ए निलेश दादा, रोशनीक सांग रे. लग्न कुठे आहे? आहे सिंधुदुर्गातच आहे दादा. मानसी, नाही जेवायचा आहे निलेश दादा, सोनेरी पिवळा रंग सोडतं. सुनीता ताई नमस्कार, हाय. 11 नंबरला लाईक, थँक्यू. मानसी येणार का दादाच्या लग्नाला? या ना यार, सगळ्यांनी या, खूप मजा येईल. नेटवर सर्च मारून बघावं लागेल नक्की काय ते. ओके रोशनी, तू सर्च मार. मानसी बोलते, निलेश तुम्ही जाताय का लग्नाला? नंदकुमार ताई, फलटण तालुक्यात 5 दिवसापूर्वी खूप वाईट घडलं. नंदकुमार दादा, काय घडलं प्लीज सांगू शकाल का? कारण मी आता सध्या ती एक साताऱ्याची एक गोष्ट घडली ना, त्यापासून मला असं न्यूजच बघावीशी वाटत नाही. माझ्याकडे ये ताई, मी पण जवळ आहे पनवेल पासून. येते येते, सर्वांकडे येते. ओके. अरे यार, मुंबईला नाही दादा, मी आहे कोकणातली, मग कोकणातच असणार लग्न माझ्या भावाचं. आम्ही मुंबईला नाही राहत, आम्ही कोकणात राहतो, कोकणात. माझं माहेर सासर कोकणातच आहे, त्यामुळे लग्न वगैरे कोकणातली कोकणातच. मानसी बोलते, गावी आहे दादा लग्न. मरांदेत मी काय यूज करत नाही कधी केसर, त्यामुळे टेन्शन नाही मला. टेन्शन नाही, बरं आहे मग. गीत म्हणा ताई. कुठलं गीत म्हणायचं दादा? छोटेसे बहीण भाऊ. आम्हाला ही शाळेत शिकली, अजून आम्हाला गीत बित येत नाही. दिन दिन दिवाळी. दिवाळी संपली दादा, स्वरतन दादा, दिवाळी संपली. दिवाळी संपली, आता कसली रिप्लाय द्या. नंदकुमार दादा, मी तुम्हाला विचारलं की फलटण तालुक्यात जी घटना घडली ती काय घटना घडली, प्लीज सांगाल का, असं बोलले मी. ससा रे ससा दिसतो कसा. रोशनी ताई, आमच्या मते पाण्यामध्ये ना डुबणारे, रंग ना सोडणारे खरे केशर केशर. बाकी जास्त काही माहीत नाही. हेंका विचारलं त्यास काय का, त्यांनी पण शांत काय सांगूक नाही. काय तेंका निलेश दादा टाईप करायला गेली आणि चुकून निलेश सेंड झाले, सॉरी मनापासून. 3 वेळा कमेंट केली दादा, मला तुमची एकच वेळा कमेंट आली. तेव्हा मी तुम्हाला म्हटलं की दादा काय घटना घडली ही मला प्लीज सांगा. तुमचा
रिप्लायच आला नाही आहे इथं. आणि काय होतं, कधी कधी यूट्यूब ना डायरेक्ट डिलीट करतं का माहिती नाही. खूप जणांचा असा घोळ होतो की तुम्ही रिप्लाय देत नाही आहे, रिप्लाय देत नाही आहे, पण ती तुम्ही पाठवलेला येतच नाही माझ्यापर्यंत. स्वरतन म्हणताय ताई आता इंग्लिश मीडियम, ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार, ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार एवढंच येते. नको ताई प्लीज, फलटणच्या त्या घटनेचे परत मूड ऑफ व्हायचा. हा यार, मला खरंच रिप्लाय द्या, 3 वेळा कमेंट केली. अहो निलेश, सॉरी नंदकुमार दादा, मी कशाचा रिप्लाय देऊ? मी तुम्हाला बोलले, कशी कमेंट करू? निलेश, सॉरी नंदकुमार दादा, काय घटना घडली हे मला सांगा, मग मी तुम्हाला रिप्लाय देते. मी 3 वेळा 4 वेळा मी तुम्हाला हेच सांगते की तुम्ही रिप्लाय द्या मला. तुमचा रिप्लाय दिला असेल तरी मला मेसेज इथपर्यंत नाही पोचलाय. निलेश दादा, तुका जर माहिती असेल तर तू प्लीज सांग काय झालं आता. मानसी, अगं भावाला अरे तुरे कर, चालेल, मी तर तुम्हाला अरे तुरेच करतो ना. ओके निलेश दादा, आम्ही तुला अरे तुरेच करणार. तर निलेश दादा, तुला जर फलटणची काय माहिती असेल तर प्लीज सांग रे, मला माहिती नाही आहे. आणि हे दादा चिडतात, कमेंट येत नाहीत तर काय करू? दादा मी काय सांगू? निलेश दादा, तुला माहिती असेल तर प्लीज कमेंट कर आणि सांग मला. ताई तुम्ही मराठी मीडियममध्ये होत्या का? हो हो हो, मी मराठी मीडियममध्येच शिकली, जिल्हा परिषदच्या स्कूलमध्ये. मानसीमध्ये, सॉरी दादा चुकून टाईप झालं, मला नंतर मेसेज गेल्यावर समजलं तसं टाईप होऊन गेलं. अगं चालते मानसी, कमेंट येत नाही तर काय करू? दादा मला पण माहिती नाही काय झालंय ते फलटणमध्ये. रक्षक बना भक्षक. निलेश दादा पण म्हणतात नाही दिसल्या कमेंट. नंदकुमार दादा तुमच्या नाही आल्यात दिनेश, नंदकुमार दादा इथं, फक्त आता एक आली आहे, रक्षक बना भक्षक. ताई खूप मोठी घटना घडली, मला माहीत नाही. ओके, कोणती म्हणताय? अगं IPS ऑफिसरनेच काय माहिती आहे निलेश दादा आणि नंदकुमार दादा. मी मागे ती एका 4 वर्ष म्हणजे सॉरी 4थीतल्या मुलीची ती घटना पाहिली, त्यानंतर माझं एवढं डोकं उसळलेलं ना, त्यानंतर मी त्या बातम्याच बघायचं सोडून दिलं, कारण अशाच बातम्या सारख्या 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 येत राहतात आणि बापरे, म्हणजे असं वाटतंय की काय आम्ही कुठल्या दुनियेत राहतोय. IPS ऑफिसरनेच. प्लीज सांगा. ताई हस ना, एवढी सिरियस कशाला होते? नाही रे दादा, स्वरतन दादा, कारण विषय वेगळा आहे त्यामुळे मला समजत नाही आहे कोणता विषय आहे. पण इथं जाऊ दे यार, ते विषय काय करणार दादा, सर्वांची चांगली दिसते. थँक्यू स्वरतन. आता काय सांगू ना, प्रत्येक माणसाची एवढी मेंटॅलिटी खराब झाली आहे की सांगू शकत नाही, आपण बोलू शकत नाही. एवढं भयंकर हे जगच कलियुग आहे, कलियुगात काही पण होऊ शकतं. तर काय बोलायचं मित्रांनो. मानसीमध्ये, मी मेहंदी पोस्ट टाकेन पण हसू नका हा, कारण मी काय क्लास वगैरे नाही केले, जस्ट मनातून सुचेल ते काढते मेहंदीमध्ये. लाईव्ह संपल्यावर मी नक्की पोस्ट करेन. ओके मानसी, ओके. आम्ही पण कुठे शिकलो, आम्हाला पण नाही येत बघ. तू हसत राहा. त्या दिवशी इतकी इमोशनल
झाली तर मी लाईव्ह सोडून गेलो होतो, आठवते ना? हो दादा, मला ते माझा तोच एक प्रॉब्लेम आहे की मला कुठलेही ना अशी अशी गोष्ट पटकन मनाला लागते. त्यामुळे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर ताई. हो रे दादा, म्हणजे जो असं कलियुगात अशी वाईट कर्म करेल ना, त्याला देव तर त्याच्या कर्माची सजा तर देणारच आहे. कलियुग आहे, काय होईल काय सांगता येत नाही सध्या जगात. हा होय रोशनी, खरं आता कलियुगात काय होईत या नाही सांगा शकणं. हाय रोशनी ताई, असं मानसी म्हणते. हो मानसी, कर पोस्ट. निलेश दादा, झाली इमोशनल. नाही दादा, आता थोडंसं स्ट्रॉंग व्हायला पाहिजे अशा गोष्टींपासून, कारण ह्या गोष्टी खूप वाढल्या आहेत. ओके निलेश दादा. IPS ऑफिसरने ओके ओके नंदकुमार दादा, आता काय बोलू मी याच्यावर ना? बोलून काही फायदा नाही, कारण खरंच माणसं विकृत होत चालली आहे. ते क्विंटलचं उत्तर द्या. 3 लाख. कमेंट समजली का? हो दादा, मला समजली. तुम्ही IPS ऑफिसरने, मला समजलं. आणि मला म्हणजे एक कल्पना आली तुम्ही काय म्हणताय ते. तर मी तेच म्हणते दादा, जग खूप खराब होत चाललं आहे, माणसाची विकृती बदलत चालली आहे. जर एखादा म्हणजे आपला पोलीसच खात्यातला माणूस असा करत असेल तर त्यांना आपण काय बोलू शकतो ना? AICI 3 याला युवर मराठी. दादा तसं कसं करून जमेल ना, आम्हाला सांगा. म्हणजे अदर राज्यातल्यांना जरी मेसेज करतात तर त्यांना थोडंच आपल्याला मराठी बोलता येतंय ना. मग ज्यांना नाही कळत त्यांच्यासाठी 1-2 शब्द आपण बोलू शकतो, पण मराठी लोक जर हिंदी बोलत असतील तर नाही आवडणार आम्हाला. पण जर त्यांची लँग्वेजच लहानपणापासून ती आहे आणि ते बोलतायत आपल्या बोलण्या म्हणजे समजण्याचा प्रयत्न करतायत, तर आपण त्यांना लाईव्ह ब्लॉक नाही करू शकत. दादा तुम्हीही समजून घ्या. इथं आपण मुंबई पुण्यातल्या लोकांना सांगू शकतो, कारण ते इतके वर्ष राहिलेत. पण जे अदर राज्यातून आहेत ना, UP, त्यांना आपण कसं सांगणार ना दादा? आणि प्लीज इथं कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. 10 ग्रॅमचे 350. कॅल्क्युलेशन. रोशनी ताईच्या लाईव्हला काल होती मी. हो का? 100 ग्रॅमचे किती झाले? रोशनी उत्तर दे चल. 100 ग्रॅमचे किती झाले? 1000 क्विंटल ग्रॅमचे किती होणार मग? होय काय? उदय गुरव, हाय नमस्कार. कोकणची माणसं साधी पोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे.
3500 निलेश दादा. ताई दोन्ही तबल्यावर हात ठेवायचा, दोन्ही लँग्वेज मराठी हिंदी. हा मग तेच ना सुरतन दादा की म्हणजे खरंच ज्यांना येत नाही त्यांना बोलायची इच्छा आहे चॅनलवर, तर मग मी त्यांना ब्लॉक नाही करू शकत. बरोबर रोशनी ताई. रोशनी ताईसाठी सर्वांनी क्लॅपिंग करा. रोशनी ताईंनी छान उत्तर दिलं आहे. मानसी ताईंनी पण उत्तर दिलं आहे. तर मानसी ताई तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जिंकताय 1 करोड रुपये निलेश दादाकडून. आता 1 kg काढा. 3,50,000. 1 kg 3,50,000. मी चुकते वाटतं. निलेश दादा पटापटा उत्तर द्या. आता बघा झोप येऊ लागली. बेरूलाल प्रजापती हाय नमस्कार. जाऊ दे, एवढं मॅथ चांगलं नाही माझं. बरोबर आहे मानसी, आमचं पण मॅथ बरोबर नाही. इंग्लिश म्हणता मानसी बरोबर आहे. व्हेरी गुड मानसी. रतन दादा यूट्यूब ऑल इंडियामध्ये आहे ताई. प्रत्येक राज्याची लँग्वेज वेगळी आहे. आपल्या महाराष्ट्राची मराठी. हो रे बाबा हो. रमेश म्हणतात जय भीम नमो बुद्धाय. वडोदरा गुजरात वरून ताई. रमेश दादा धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर दादा आमचं रोज 1 वाजता येतं, तर तुम्ही नक्की उद्या पण भेटा. आणि नवीन असाल तर प्लीज दादा सबस्क्राईब करा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल आहे. प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. रोशनी म्हणता बरोबर प्रीतिया. निलेश दादा म्हणता शिरा पडो तुमच्या तोंडात. मानसी म्हणते मला वाटतं 3,500 बरोबर आहेत काय माहीत. निलेश दादा म्हणतात 3,500 हत. रोशनी 100 ग्रॅमचे. दादा आता आम्ही 100 ग्रॅम 10 ग्रॅम 1000 ग्रॅमचे त्याच्यात डोक्या गरगरक लागला. सॉरी दादा गलती से मिस्टेक. एवढं मॅथ्स नाही जमत मला. सॉरी गलती से मिस्टेक हो गई जी. स्वन आणि ताई तू झोप, मी लाईव्ह वर लक्ष ताई झोपला मी लक्ष कसा ठेवणार. बाई काय हा प्रकार. निलेश दादा म्हणता रोशनी मरण दे मॅथ. मराठी मॅथ. सुनीता ताईंका येत असतला. सुनीता ताई ओ सुनीता ताई आहात का लाईव्हला. सुनीता ताई लाईव्हला आहात का. जरा गणिताचं उत्तर द्या. लाईव्हला उत्तर द्या. निलेश दादाने एक मॅथ्सचं घातलंय. निलेश दादा तुझं ते परत सांग. सुनीता ताईंना मी आवाज दिलाय. मानसी तू आम्हाला हाड कोडी देते तेव्हा. निलेश दादा मॅथ्स मध्ये चांगलं वाटतं. मानसी दादा पण मी उत्तर बरोबर दिलोय.
हो, रवींद्र दादा, रवींद्र देशमुख, हाय. रवींद्र दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. दादा नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. आणि माझं रोज 1 वाजता चॅनलचं लाईव्ह येतं, तर उद्याच्या लाईव्हलाही जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी, यात कोकणातले छान छान व्हिडिओ आहेत, शॉर्ट्स आहेत आणि महाराष्ट्राबाहेरचेही टुरिस्ट प्लेस आहेत, तर नक्की जाऊन भेट द्या. मानसी 3500 होतात. निक्की तांबोळी, बिग बॉस ताई काय हा प्रकार. हा, निक्की तांबोळी बाई काय हा प्रकार. निलेश दादा म्हणा, तुमचं नाव काय आहे? माझं नाव दादा प्रीतिया आहे. निलेश दादा म्हणता किती झाले वाचा? 35000000 350000 असे झाले होत. मानसी म्हणते एक काय ते काय कोणता क्वेश्चन आहे? क्वेश्चन खूप वर पाठीमागे राहिलाय, तुम्हाला पाठीमागे जावं लागेल तेव्हा तो क्वेश्चन भेटेल. निलेश दादाने घातलाय. मानसी बोलते 1 kgची 3000 35,000 होतात. सुनीता काय कोणता क्वेश्चन आहे? दिलीप मिसाळ रेलगावकर नमस्कार दादा. दिलीप दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हमध्येही तुम्ही जॉईन व्हाल, नोटिफिकेशन येईल तुम्हाला. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. निलेश दादा चल आता मी लाईव्ह संपवू काय? तुमची उत्तरं देऊन झाली काय? मी संपव. हॅलो हॅलो हॅलो. ताई दादा सांग, मॅथ मध्ये हुशार असतील तर सीए असतील आज. रोशनी ताई चल बाय बाय. मानसी मीच बरोबर उत्तर दिलंय 2 क्वेश्चनचं. ओके. रवींद्र दादा म्हणतात जरा थांब. निलेश दादा म्हणते 3,50,00,000ला मिळेल 1 क्विंटल केसर. आणि ते ते 3 करोडचं खायला जिंदगी सुद्धा पुरी पडणार नाही. तर मंडळी प्लीज चला, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. आणि प्लीज सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. आणि उद्याच्या 1च्या लाईव्हला नक्की या. आता 1.5 तास लाईव्ह झालेला आहे. तर इंग्लिश तर म्हणून तर बोललो होतो ना, स्कायला कंगाल हो जाएंगे. हा ना दादा, एवढं एवढं खाऊन खाऊन कंगाल व्हायचं, फक्त ते बाकी सगळं खाणं सोडायचं, फक्त केशरच खात बसायचं 3 करोडचं. आणि 50,00,000 वरून. रोशनी बाय बाय. हेच ना, एवढं खात बसलं तर बाकी कधी खायचं. कोजागिरीला 20ची डबी मिळते ताई, बस झालं. 20ची डबी
ओमकार मस्त उत्तर देत होता. हा. चालेल दादा, थँक्यू सो मच सर्वांनी लाईव्हला आल्याबद्दल. निलेश दादा, चल उद्याच्या लाईव्हला नक्की भेटूया. बाय निलेश दादा, स्वतन बाय, रोशनी बाय, मानसी बाय, रवींद्र दादा बाय. उद्याच्या 1च्या लाईव्हला नक्की या. बाय बाय बाय. बरं चल, टाटा टाटा, बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी.